ममता बॅनर्जी काल आलेले आहेत, आज केसी वेणुगोपाल जी फारूक अब्दुल्ला जी आलेले आहेत, वेणुगोपाल जी आता पोहोचतील। काँग्रेस अध्यक्ष आज खरगे साहेब आज मुंबईमध्ये दुपारी दाखल होता है, राहुल गांधी सोनिया जी आज दुपारी ते दाखल होणार आहेत, आणि त्याचबरोबर स्टालिन एम.के. स्टालिन जे चीफ मिनिस्टर तामिळनाडूचे त्यांचं आगमन आहे। शरद पवार साहेब तो मुंबईमध्ये आहेत, उद्धव ठाकरे ही मुंबईमध्येच आहेत। अशा रीतीने आपण पाहाल की जवळपास 28 पक्षाचे सर्व प्रमुख डेलिगेट्स यांचं आता आगमन आज दिवसभरात संध्याकाळी 5 वाजेपर्यंत सर्व जवळपास मुंबईमध्ये दाखल होतील, आणि संध्याकाळी 6 एक अनौपचारिक चर्चा ही अंतर्गत होईल। त्या चर्चेमध्ये उद्याचं अजेंड्याचं डिटेलवर पुन्हा त्याच्यावर एकंदरत तयारीची चर्चा उद्याच्या आजच्या बैठकीत होईल, आणि उद्या सकाळी मात्र 10:30 वाजल्यापासून बैठकीला प्रारंभ होईल। अशा प्रकारचं एकंदरीत नियोजन हे करण्यात आलेलं आहे। असं आहे की अशा प्रकारचे बिनबुडाचे आरोप करून मला वाटतं त्यांनी डेव्हलपमेंटवर बोलावं, देशाच्या राजनीतिक परिस्थितीवर बोलावं। देशाला भेडसावणारे प्रमुख प्रश्न जे आहेत, बेरोजगारी आहे, महागाई आहे, या सगळ्या विषयावर त्यांनी आपलं मत व्यक्त केलं पाहिजे। अशा प्रकारे चिखलफेक जर थांबवता आली तर मला वाटतं राजकारणात दर्जा राखला जाईल, आणि मग लढाई तर पुढे आहेच, त्यामुळे लढाईचं एक वातावरण हे चांगलं राहावं, आणि त्या दृष्टिकोनातून दोन्ही बाजून दक्षता घेतली योग्य राहायचं आमचं मत आहे। आज शाम को चर्चा होगी, उस चर्चा में शायद कुछ चीज़ों पर जो आप सोच रहे हैं कई ऐसे मसले हैं जिसके ऊपर कुछ निर्णय होना अपेक्षित है, देखते हैं शाम को जब डिस्कशन होगा शायद इस विषय पर कुछ बातचीत हो सकती है। राहुल जी निश्चितच देशाचं नेतृत्व करणारा एक तरुण नेतृत्व आहे, हे वादच नाही आहे, परंतु हा विषय हा सर्वपक्षीय मिळून घेण्याचा विषय आहे, त्यामुळे यातला निर्णय बैठकीमध्ये किंवा अनौपचारिक चर्चेमध्ये जो काही अपेक्षित आहे त्या ठिकाणी चर्चा होऊ शकते। बावनकुळेंना इथपर्यंत पोचायला फार वेळ लागेल, अजून बावनकुळेंना हा राष्ट्रीय नेतृत्व आम्ही सुद्धा फार कमी आहोत, लहान आहोत, हा राष्ट्रीय नेत्यांचं संमेलन आहे एकत्रपणे, बावनकुळे आम्ही रोजचेच आहोत इथले मुंबईतले। असं आहे की अनेक नावाची चर्चा आहे, मला वाटतं त्याबद्दल अधिकृत भाष्य करणं उचित होणार नाही, ते बैठकीमध्ये जो काही निर्णय होईल त्याप्रमाणे अंतिम होईल। स्वाभाविक आहे की मुंबईमध्ये विविध पक्षाचे नेते आज असताना त्या पक्षाचे नेते समर्थक या ठिकाणी असल्यामुळे त्यांचं स्वागत होणं उचितच आहे। सर हिंदी में एक बार बता दीजिए आज क्या क्या प्रोग्राम है, किस तरीके की मीटिंग होगी? ज्यांच्याकडे स्वतःचं नेतृत्व नाही, बाळासाहेब यांचं स्वाभाविक आहे की उद्धव ठाकरे यांच्याकडे ती लिगसी आहे, उद्धव ठाकरे हे बाळासाहेबांची विचारसरणी घेऊनच पुढे चाललेले आहेत। मला वाटतं त्यांनी आता स्वतःचं वेगळं नेतृत्व निवडून त्या नेतृत्वासंदर्भात काही भाष्य करणं उचित आहे राहील। नेतृत्व हे इतर पक्षाचं आपण घ्यायचं आणि त्याच्यावर आपण भाष्य करणं उचित नाही आहे। देखिए मैंने यही कहा था कि पिछली बार हमारी वोटों की संख्या ज़्यादा थी, हम अलग अलग होने के कारण उसका नुकसान हो गया, तो प्रयास यही है अगर सब गठबंधन में रहते हैं उसका फायदा अलायंस इंडियन अलायंस में जितने लोग हैं सभी को होगा।
या निमित्ताने हे तर सगळे स्टंटबाजी आहे। यांना त्याच दिवशी मुंबईतच बैठक घेण्यापेक्षा मोठे करा ना, तुम्ही तुमचा कार्यक्रम वेगळा घ्या, मोठा करा, कोणाला आक्षेप नाही आहे। पण ठीक आहे, त्यांचा तो कदाचित त्यांच्या प्रसिद्धीचा भाग त्यांनी विचार केला असेल। रूल्स ऑफ बिजनेस हर गवर्नमेंट में रूल्स ऑफ बिजनेस तय होते हैं, जिसके तहत फाइल का मूवमेंट या डिसीजन मेकिंग अथॉरिटी है। ये पॉलिटिकल फैसला है उनका, इसमें कोई एडमिनिस्ट्रेटिव मैटर नहीं है। वैसे तो DCM ऐसे नामक कोई पोस्ट ही नहीं है, क्योंकि संवैधानिक इसमें कोई रिकग्निशन नहीं है। सभी मिनिस्टर, एक चीफ मिनिस्टर और बाकी सब मिनिस्टर यही पोस्ट रहती है। बट एक पॉलिटिकल एडजस्टमेंट के तहत ये सब किया गया है, और इसलिए ये जो फाइल का जो मूवमेंट है वो भी एक पॉलिटिकल ही पॉलिटिकल तौर पर ही फैसला हुआ।